नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले तुम्ही तवेराची वाट पाहत होता. बरेच कमेंट्स मध्ये येत होते की तवेराचे व्हिडिओ टाका, तवेराचे व्हिडिओ टाका. बरेच दिवस झाले याच्यावर काम चालू होतं, कारण गाडीमध्ये खरंच खूप जुनी असल्यामुळे काही पार्ट अवेलेबल होणं, बऱ्याचशा गोष्टी आम्हाला हे झाल्या त्या. बऱ्याचशा गोष्टी मिळण्यासाठी थोडा प्रॉब्लेम झाला होता. पण फायनली गाडी तयार आहे. तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये. तर पाहताल तुम्ही, जसं मी कमिटमेंट केली होती की ही गाडी ज्या वेळेस कस्टमर बघल, प्रीमियम ह्याच्यामध्ये आम्ही असं इंटिरियर थीम ठेवलेली आहे. फक्त ड्युएल कलर मध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही बघताल थीम लाईट आणि डार्क मध्ये कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. ग्लॉसी ब्लॅक हे करून गाडीचं पूर्ण इंटिरियर जर बघताल आणि अगोदरचे व्हिडिओ बघताल तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर माझ्या हिशोबाने ही गाडी नक्की छान झालेली आहे. तुम्हाला ही गाडी कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.